मित्रांनो, गोव्या दिलात आणि मासे खाऊंक ना असं कधीच होऊचा ना। फिश लवर साठी एकदम फ्रेश मासे मिळण्याचा एक हॉटेल आज मी तुमका दाखवतलोय। तर मित्रांनो, द मेजार हॉटेल मध्ये तुमचा स्वागत असा। बांदा, मोपा एअरपोर्ट आणि म्हापसा यांच्या मधोमध आणि मुंबई गोवा हायवे लागानच कोलवाळ्यामध्ये ह्या सुंदर असा हॉटेल असा। गुगल मॅपवर द मेजार कोलवाळे म्हणून टाकला तरी या हॉटेलची लोकेशन तुमका मिळतली। रोजच्या रोज फ्रेश माशांसोबतच यांचा अजून एक वैशिष्ट्य म्हणजे पडते फॅमिली ह्या हॉटेल स्वतःच चालवतात, म्हणजे गोवन ऑथेंटिक चवीची पूर्ण गॅरंटी। आमची ऑर्डर पण लगेच इली। इतके सगळे भारी भारी मासे बघून तर तोंडात पाणी सुटला। सर्व फिश फ्राय आणि फिश थाली यांच्याकडे अवेलेबल होते, पण माका ह्यांची चिकन बँग बँग आणि प्रॉन्स क्रम फ्राय तर खूपच आवडले। फिश थाली तर एक नंबर होतीच। माझी बायको इकडे तिकडे न बघता माशावर तुटूनच पडली। हे द मेजार हॉटेलचे ओनर पडते काका प्रत्येक इलेल्या ग्राहकांक आपल्या फॅमिली मेंबर प्रमाणेच वागवतात। खूप सुंदर हॉटेल हा। एका बाजूक निसर्ग आणि एका बाजूक हायवेचो व्ह्यू बघत बघत मस्त फ्रेश माशांचो आस्वाद तुम्ही घेऊ शकता। तर मित्रांनो, टेस्टी फ्रेश माशांसाठी आजच भेट देवा द मेजार हॉटेलला। धन्यवाद।